उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। गणेशोत्सव अगदी तोंडावर आलाय, त्यामुळे गणेश चित्रशाळेत लगबग दिसून येते। माझगाव येथील मांजरेकर यांच्या मूर्तिशाळेत 300हून अधिक गणराया आकार घेत आहे। मूर्तिकार तयार होण्याची देखील ही जणू फॅक्टरीज आहे। पाहूया। नागपंचमी झाल्यानंतर खऱ्या अर्थानं गणेश चित्रशाळेमध्ये गणपती बाप्पाच्या आगमनाची आणि गणपती बाप्पाला तयार करण्याची जी लगबग आहे ती खऱ्या अर्थानं सुरू होते। आणि आज आपण आहोत ते सुप्रसिद्ध मूर्तिकार विलास मांजरेकर यांच्या मूर्तिशाळेमध्ये। तुम्ही पाहत असाल तर इथे बाप्पाला आकार देण्याचं काम हे कलाकार आपल्याला या ठिकाणी करताना पाहायला मिळतात। ही थेट दृश्य आपण इथे पाहतो। तर त्याचबरोबर जी चिकट माती असते ती माती नवीन मशिनरीच्या माध्यमातून चेचण्याचं असेल किंवा मातीचा तो गोळा तयार करण्याची जी प्रोसेस आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते। अनेक जण हे इथलेच स्थानिक कलावंत, इथलेच स्थानिक शेतकरी जे इथले भूमिपुत्र आहेत ते यात अगदी तन मन धन अर्पून काम करताना आपल्याला पाहायला मिळतात। गेली अनेक वर्ष या चित्रशाळेला वारसा लाभलेला असून इथली गणपतीची मूर्ती ही अगदी गोव्यासह सिंधुदुर्ग जिल्ह्यासह अगदी देश विदेशात सुद्धा जाताना आपल्याला पाहायला मिळते। या संदर्भातच अधिकची माहिती आहे ती मूर्तिकार ओमकार मांजरेकर आणि विलास मांजरेकर यांच्याकडनं घेऊया। बाप्पाला सजवण्याचं काम अगदी चित्रशाळेत युद्ध पातळीवर सुरू आहे असं म्हणायला हरकत नाही। अनेक कलाकार, अनेक कलावंत जे खऱ्या अर्थानं युवा आहेत असे कलावंत बाप्पाला घडवण्याचं काम करत आहेत। प्रत्येक जणालाच लाडक्या बाप्पाच्या आगमनाची आस लागलेलीच आहे, पण हे घडवण्यासाठी नेमकी कशी मेहनत घेतली जाते, किती जण ह्याच्यामध्ये काम करतात। अगदी खिशाला जरी परवडलं नाही तरी एक दैवी काम किंवा बाप्पाचं काम म्हणून ही मंडळी काम करत असतात। माझ्यासोबत ओमकार मांजरेकर हे एक युवा मूर्तिकार आहेत। अगदी मोठा वारसा लाभला आहे घरातच, अगदी वडिलांपासूनच मूर्तिकलेत ते आहेत। काय सांगाल, गेली अनेक वर्ष तुम्ही मूर्तिकलेत आहात आणि यावर्षीसुद्धा अगदी लगबग आम्ही पाहतोय, तर यावर्षी नेमकी कोणती नवीन संकल्पना तुम्ही आणली आहे किंवा कोणकोणत्या ठिकाणातनं गणपती मूर्तीसाठी तुमच्याकडे मागणी आली आहे? आता जवळपास आमचे जिल्ह्यातील आणि गोव्यातील आमच्याकडे गणपती मूर्त्या आहेत, म्हणजे आता आमची आता लगबग चालू झाली आहे। आता रंगकाम वगैरे आम्ही आता चालू केले आहे आणि नवीन आता रंगसंगती यायला लागले। पेंटचे वगैरे जे रंगसंगती आहे ते लोकांना आता हवे जातात, मग त्याप्रमाणे आम्हाला ते आता मी तशाप्रमाणे बदल करतो। गावात आधीप्रमाणे जे साधे रंग आता ते चालत नाही, आता ते नवीन जे रंगसंगती वगैरे आहे त्याप्रमाणे आता नवीन जो तो आपला रंगसंगती सांगतो आपल्याला। हो, तुमच्यासोबत अनेक इथले स्थानिक युवक आम्हाला दिसतात किंवा खाली काही ज्येष्ठ लोक आपल्याला दिसतात। हे लोक स्थानिकच आहेत, इथले शेतकरी आहेत। असे किती जण या तुमच्या मूर्तिशाळेमध्ये गणेशोत्सवाच्या काळात कार्यरत असतात आणि हा सगळा खर्च जो असतो तो किती असतो आणि हे परवडतं का? आता जवळपास आमच्याकडे एक 15 जण तर आहेत आम्हाला, थोडे युवा आहेत आणि थोडेसे जाणते लोक पण आहेत। मग टोटल यांचं मजुरी पण आहे त्यांची, परत त्यांचा नाश्ता पाण्याचा खर्च सगळा खर्च असतो टोटल तो। मग त्याच्यासाठी आम्हाला सिंधुदुर्ग बँकचं तर लोन वगैरे घ्यावं लागतं। मग सगळं आता परवडत असं नाही, पण आम्ही आमच्या आवडीसाठी म्हणजे ते करतो। हो, त्यामुळे रेट पण आता सगळे वाढलेले आहे, कलरचे रेट वाढत आहेत दरवर्षी, पण मजुरी वाढते, तर त्याप्रमाणे लोकांना पण आम्ही सांगतो की रेट वाढलेले आहेत म्हणून, मग आम्हाला सांभाळून घ्या म्हणून तुम्ही असं। नक्कीच कलरच्या मुद्द्याकडे तुम्ही आल्यामुळे कलरचे पण रेट हे दिवसेंदिवस वाढत आहेत, तर त्याचा परिणाम काय होतो? आणि आता आम्ही बघितलं तर एक वेळ अशी होती की चिकट मातीसाठी चेचण्यासाठी काही माणसं लागायची, आता मशिनरी तिथे आलेली आहे, तर त्या मशिनरीचा उपयोग कसा होतो? आता मशीन आल्यामुळे बऱ्यापैकी आमचं म्हणजे जे लेबर लागायचे, माणसं लागायची ते कमी झाली। म्हणजे अगोदर 7-8 माणसं लागायची मातीचं, आता 2 माणसं असली तरी बस होतात मशीनमुळे, आता बऱ्यापैकी आम्हाला बरं पडतं।
नक्कीच हे सगळं होत असताना एक मूर्तिकारांच्या मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न मध्यंतरी झाला. म्हणजे POPच्या ज्या मूर्ती होत्या त्यांना मुंबईसारख्या ठिकाणी किंवा त्यांना अगदी सूट देण्यात आली आणि त्याच्यामुळे मूर्तिकारांची भावना कुठेतरी दुखावली गेली. कारण मातीची मूर्ती आणि शाडू मातीची मूर्ती अशा 2 प्रकारातल्या मूर्त्या आपल्या जिल्ह्यात असतात. तुमच्याही चित्रशाळेत त्याच पद्धतीनं आहेत. तर त्या निर्णयाचा परिणाम तुमच्या या मूर्ती व्यवसायावर किंवा काही झाला का? परिणाम थोडा होतोच, कारण आता POPची जे फिनिशिंग असतं ते मग मातीच्या कामात तेवढं येत नाही, कारण आम्ही वापरतो ते चिकल माती, त्यामध्ये थोडेफार दगड असतातच, त्यामुळे फिनिशिंग POP एवढं येत नाही. त्यामुळे लोकांची आवड आता जास्त POPकडे आहे. पण शेवटी गणपती म्हटलं तुम्हाला मातीचा जागा असतो, त्यामुळे ठराविक आमचे जे लोक आहेत त्यांना तो मातीचा जागा लागतो आणि ती मागणी कमी होत नाही. मागणी आता मातीची पण वाढते, कारण लोकांना समजतात की ते विसर्जन वगैरे होत नाही आणि त्यामुळे नंतर त्यांना तो त्रास होतो. त्यामुळे मातीचेच लोक पसंती जास्त असते इथे. नक्कीच आम्ही विविध गणपती इथे पाहतोय. मग कमळावर बसलेला असेल, सिंहासनावर बसलेला असेल, असं वेगळे पण सुद्धा मांजरेकरांच्या मूर्तीशाळेत बघायला मिळतं दरवर्षी. यावेळीचं वेगळे पण काय? यावेळी म्हणजे आहेत बऱ्यापैकी मॉडेल वेगवेगळे आहेत. थोडे बालक आहेत, थोडे कमळावरचे आहेत, थोडे लोकांना राजा टाईप लागतो तो लालबाग राजा, असे वेगवेगळे मूर्त्या आहेत बनवलेले. थोडे हाताने केलेले आहेत, थोडे साच्यातले आहेत. तुम्हाला किती वर्ष झाली या मूर्तीशाळेमध्ये? तुम्ही वडिलांबरोबर काम करतच होता, पण जबाबदारी घेतल्यानंतर तुम्ही आता किती वर्ष झाली? आता जबाबदारी करून एक 4 वर्ष मला झाली आहे. सगळी जबाबदारी आता मी बघतो. कॉलेज केल्यावर पूर्ण झाल्यावर आता जवळपास 4 वर्ष कामात आहे. नक्कीच आपल्याकडे एक कसं आहे की शिकल्यानंतर गाव सोडून बाहेर जायचं आणि तिथे सेटल व्हायचं अशी एक आपली परंपरा असते. तुम्ही वडिलांचा जो वडिलोपार्जित व्यवसाय तो सांभाळत आहे. त्याच वडिलांनी ज्या पद्धतीनं प्रवास केला, खडतर प्रवास केला, तुम्ही पण त्याच वाटेवर काम करताय. काय वाटतं, बाहेर जावं असं वाटलं नाही? बाहेर असं वाटलं नाही, पण ही आपलं जे मुळातलं जे आमचं धंदा आहे तो म्हटलं मग सांभाळायचा आणि जो आहे तो चालू ठेवायचं आणि काम वर्षभर आमचं फायबरचं काम वगैरे चालूच असतं. त्यामुळे आणि गणपतीचं हे आमचं जुनं व्यवसाय आहे तो, त्यामुळे तोच आवड पण होती, त्यामुळे तो चालू ठेवण्याचा प्रयत्न करतो. मांजरेकरांच्या या मूर्तीशाळेमध्ये अनेक कलाकार, अनेक कलावंत हे बाप्पाला घडवताना आपल्याला पाहायला मिळतात. लाडक्या गणरायाला साकारण्यासाठी ही सगळीच मंडळी तुम्ही इथे पाहताय. अगदी मन लावून एकाग्रतेने मूर्ती घडवण्याचं काम करत आहेत, बाप्पाला आकार देत आहेत, मातीच्या गोळ्याला रूप देत आहेत. असेच एक इथले मूर्तिकार गावकर काका आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, किती वर्ष तुम्ही या मूर्तीशाळेमध्ये काम करता? इथे नाही म्हणजे मला आता हे वर्ष पकडलं तर 12-13 वर्ष कार्यरत आहोत आम्ही इथे. मांजरेकरांच्या शाळेमध्ये कमीत कमीत 20 ते 25 माणसं कामाला आहेत. आपापल्या परीने जे तो आपापलं काम करत असतो. पण ज्यावेळी आम्ही गणपती पुरा करतो त्यावेळी जोपर्यंत मालक इथे चेक करून बघत नाही तोपर्यंत गणपती ओके होत नाही. त्यांनी ओके म्हटला का तो कलरला गेला. अशी 20 वर्ष हे लोक कार्यरत आणि मला 12-13 वर्ष मी इथे काम करतो आहे आणि त्यांच्याकडूनच आम्ही ही कला शिकलेली आहोत आणि अशा पद्धतीने आम्ही ह्या ठिकाणी काम करत आहोत. नक्कीच. काय वाटतं, कारण तुम्ही केलेली मूर्ती असेल किंवा जीव ओतून एखादी कला आपण करतो आणि ती कला अगदी बाहेरच्या देशात असेल, बाहेरच्या राज्यात असेल, जेव्हा तिथनं मागणी येते तेव्हा कलाकार म्हणून काय वाटतं? कलाकार म्हणून आम्हाला एवढा अभिमान वाटतो की ह्या मांजरेकरांकडे जो माणूस काम करतो त्याला बाहेर गेल्यानंतर मांजरेकरांकडे आम्ही कामाला आहोत एवढं सांगितल्यानंतर पुढची सांगायची गरज नाही की इथे आम्ही काम करतो. हे त्यांना माहिती आहे इथे काम करणारा माणूस कुठे काम करणार आणि कसं काम करणार हे समोरच्याला बरोबर समजतं. त्यामुळे ह्या कलेमध्ये जोपर्यंत आम्ही आहोत त्यामुळे तो आनंद आम्हाला लास्टपर्यंत राहणार. नक्कीच या मूर्तीशाळेचा आढावा आपण घेतलाच, पण ज्यांच्या नावावर ही मूर्तीशाळा अगदी सातासमुद्रापार ओळखली जाते किंवा ज्यांच्या कलेमुळे माझगाव गावाचं नाव संपूर्ण जगभरात पोचलं ते विलास मांजरेकर आपल्यासोबत आहेत आणि ते स्वतः इथे गणपतीच्या मूर्तीला आकार देतात, गणपतीची मूर्ती साकारतात. काय सांगाल, यावर्षी किती गणपती तुमच्या चित्रशाळेत तयार होत आहेत? 300-350 आहेत. 300-350 मूर्ती आहेत
मागणी मोठी आहे, पण आम्हाला आता हाती गणपती करायचं म्हणजे आता POPमुळे की नाही, आता गणपती कोल्हापूरून बाहेरून गणपती आणतात आणि रंगवून देतात. आम्ही तसं करत नाही, आम्ही मातीचे बनवतो इकडे. नक्कीच मी त्याकडे येईल, कारण अनेक मूर्तिकार तुम्ही घडवलेत. फक्त तुम्ही स्वतःच मूर्तिकार म्हणून न होता मूर्तिकार घडवणारा विठ्ठल म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. तर आज जेव्हा POPचा विषय येतो, एका साच्यामध्ये या मूर्त्या बनवल्या जातात, तर भविष्यात मूर्तिकार तयार होतील का जर POPच मागणी वाढली तर? आता काय झालं माहिती आहे, या POPमुळे आता गणपती सगळे रेडीमेड तयार मिळतात. आता जे कोण कारागीर नसले जरी ना, त्या गणपती आणतात, फिनिशिंग करतात, पेंटिंग करतात आणि देतात. पण आता भविष्यात की नाही, आता हे माती काम करणारे तुम्हाला कोण कारागीर मिळणार नाही. आता आमच्या याच्यामध्ये जवळजवळ मी आता जवळजवळ 60-70 वर्ष मी माती काम करतो आहे. आता एखाद्याने सांगितलं हे बोटी जर मोडलेली आहे, हा त्या बोटी, तर ती बोटी त्यांना करता येत नाही. मग ते कारागीर कसले, तर त्यानं हे माती काम थोडं करायला पाहिजे ना, थोडं माती काम करायला पाहिजे थोडंसं. म्हणजे हे तर जर नाही केलं की नाही, तर भविष्यात तुम्ही नवीन कारागीर कोण तयार होणार नाही. नक्कीच या तुमच्या संपूर्ण वारसा असेल किंवा या तुमच्या मूर्तिकलेच्या व्यवसायात तुमचा मुलगा खंबीर साथ तुम्हाला देतो, वडील म्हणून काय वाटतं? बरोबर नाही वडील म्हणजे आता काय माहिती आहे, मी आता माझं आता वय झालेलं आहे तरी पण मी त्याला साथ देतो. मी जो कशासाठी आता त्याला पुढे आला पाहिजे ना तो, म्हणजे त्याला मी अजून मदत करते. खरं म्हटलं आता मला मदत करायची गरज नाही, कारण माझं आता वय झालेलं आहे, माझं भरपूर वय झालेलं आहे. पण तरी पण मी काम करतो. माझं 76 वय आहे, 76 नाही 77 वय माझं वय आहे, तरी पण मी अजून काम करतो आहे, कारण मला अजून तिची आवड आहे काम करायची. नक्कीच तुमच्या अनेक मूर्ती आहेत किंवा अनेक कला, अगदी गणपतीसुद्धा अगदी वेगळ्या देशात वेगळ्या राज्यात जातात. तर एक मूर्तिकार म्हणून काय वाटतं, आणि अनेक ही सगळी मुलं आहेत किंवा हे ज्येष्ठ सगळे आहेत, हे तुमच्या हाताखाली तयार झाले आणि मूर्तिकार म्हणून नावारूपाला येतात, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कसं हे बघा, मी एक कलाकार असला तरी माझ्या हाताखाली जरी ते कलाकार शिकले, आता हे जवळपास सगळे कलाकार माझ्याकडे शिकलेले आहेत, तर ते मला अभिमान आहे की ते माझ्याकडे तयार झालेले आहे, ते काम करतायत आणि त्यांच्यानी स्वतःचं काम स्टुडिओ चालू केलेले आहे. माझ्याकडे जेवढे काम करतात की नाही, त्यांच्यानी आता स्वतः काम चालू केलेलं आहे. आता त्यांचं नाव नको, त्यांना वाईट वाटणार ते, पण ते आता माझ्याकडे जवळपास इकडे सगळ्या भागामध्ये सगळे माझ्याकडे शिकलेले कारागीर आहेत. नक्कीच काय वाटतं, अगदी 60-70 वर्ष तुम्ही या सगळ्या पूर्ण म्हणजे सगळ्याच प्रोसेसमध्ये आहात, अगदी चिकट माती आणण्यापासून अगदी गणपती तयार करण्यापर्यंत. आता नवीन टेक्नॉलॉजी वाढते, मशिनरी येते, भविष्यात कसा फायदा होईल या मूर्तिकलेला? आणि जर POP सारखे असे काही पर्याय येत असताना जर मातीची मूर्तिकला टिकवायची असेल तर काय करणं गरजेचं आहे? माती हे बघ लक्षात ठेवा, मातीची मूर्ती केल्याशिवाय त्याला पर्याय नाही. उद्या समजा एखाद्या कोणीतरी सांगितलं मला ही माती फोटो आणून दिला आणि फोटो करून देतो, एकदा काय करू शकत नाही ना तो. POPचे गणपती काय रेडीमेड असतात, ते आणायचे आणि पेंटिंग करून द्यायचे. पण माझ्या कलाकारांना माझी एवढी विनंती आहे की त्यांच्याने स्वतः आपण की नाही माती काम थोडंसं करायला पाहिजे आणि त्यांनी मातीची थोडी सवय ठेवायला पाहिजे, असं माझी त्यांना हे काय सल्ला आहे. नक्कीच आपण पाहिलं, संपूर्ण मूर्तिशाळेचाच आपण आढावा घेतला, तर मातीशी नाळ जोडलेले हे कलाकार आहेत सगळे. आणि अगदी विलास मांजरेकर यांच्यासारख्या कलावंताच्या माध्यमातून अनेक कलावंत इथे घडलेत, मूर्तिकार घडलेत. त्याच्यामुळे मूर्तिकारांची खाणच म्हणून ह्या मूर्तिशाळेला म्हणायला हरकत नाही. आणि विद्येचा, कलेचा देवता असणारा श्री गणराया इथे साकारला जातो, याच्यापेक्षा मोठं भाग्य कोणतंही नाही. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.